हॅलो सगळ्यांना. आज अंकिताज किचनमध्ये रोजच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. आलू मटर आज बनवणार आहे. तेल घातलं आहे एका कढईत आणि उभा चिरलेला कांदा घेतला आहे. एक कांदा घेतला आहे आणि एक दोन मिरच्या घ्यायच्या तिखट असली तर. लसूण घालायची, आलं, हे सगळं असं आता परतून घेऊया चांगलं. व्यवस्थित परतायचं आहे आपल्याला. आलं घातलं, 1 इंच आलं घालायचं. आधी होऊन द्यायचा चांगला कांदा, थोडा लाल झाला पाहिजे. टोमॅटो घातला आहे, एक टोमॅटो घातला आहे. ह्या रेसिपीसाठी एवढा टोमॅटो आणि कांदा बास आहे. एक 150 ते 200 ग्राम भाजी आहे माझी, वाटाणा आणि बटाटा मिक्स भाजी. हे व्यवस्थित आता आपण परतून घेऊया. थोडं खोबरं घालते. थोडं थोडं परतल्यावरच हे सगळ्या वस्तू एक एक घालायचे आहेत, त्यामुळे थांबावं लागतं आपल्याला, एकदम नाही घालू शकत आहे. आणि हे मी बदाम घातलेत, आज काजू नाही घातलेत, बदाम घालून बघूया. ती पण चांगली लागते चव. ग्रेव्ही करायची आपल्याला ही चांगली. हळद तिखट घालून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने जरा परतून घेऊया. कांदा थोडासा मऊ झाला पाहिजे आणि टोमॅटो पण शिजला पाहिजे. अशा तऱ्हेने आता हळद घालूया आणि तिखट घालून घ्यायचं. आपण बघू शकता कांदा आणि टोमॅटो शिजला आहे. थोडं पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये परत आणि एक उकळी आणून घ्यायची आहे, वाफ आणायची जराशी. आता पाणी घालूया. एक कपभर पाणी घातलं आहे, म्हणजे 100 ते 150 ml पाणी घातलेलं आहे मी. तुमच्याकडे ते मेजरमेंटचे कप असतील तर त्याच्याने सुद्धा घालू शकता, किंवा आपल्या साधे घरातले वाट्या असतील तर त्याच्यानेही घालू शकता. एक वाटीभर पाणी आहे ते. त्यावर झाकण घालून घेतलं थोडंसं. आता मी वाटाणा आणि बटाटा हा तळून घेते. ही ग्रेव्ही करून घेतली आपण मगाशी, ती केली गरम, ती गार झाल्यावर करून घ्यायची. आता त्याच पॅनमध्ये मी थोडं तेल वाढवलं आहे, 1-2 चमचे, आणि अख्खा गरम मसाला घालायचा आहे. त्याच्यामध्ये ह्या 2च पदार्थ घातले आहेत मी. तेल आणि बटर घातलेलं आहे. अख्ख्या गरम मसाल्यामध्ये दालचिनी आणि लवंग हे 2च पदार्थ घातले आहेत. आणि त्याच्यावर हे परत एकदा आपण परतून घेऊया. जी आपली ग्रेव्ही होती, ग्रेव्ही केली आपण एक, ती जरा परतून घेऊया. एक जरा उकळी आली की आपण जे तळून घेतलेलं आहे वाटाणा आणि बटाटा, तोही घालूया. पनीर मसाल्याची जशी रेसिपी असते त्याप्रमाणे करून घेऊया. हे सगळं आहे. थोडं वाटाणा आणि बटाटा तो शिजवलेला घातला, तळून घेतलेला. वाटाणा हा माझ्याकडे फ्रोझन होता, तो घेतला. तुम्ही
कच्चासुद्धा घेऊ शकता. त्याच्यावर मीठ घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. थोडी साखरही घालायची शेवटी. तिखट हे माझ्याकडे काश्मीरी लाल तिखट आहे ते घातलं. थोडा गोडा मसाला घातला आहे आणि गरम मसाला थोडा, आणि त्याच्यावर पनीरचा मसाला घालायचा 1 चमचाभर. हे सगळं मी 1 चमचा घातलेलं आहे. या सगळ्याचा स्वाद अतिशय छान येतो. तुम्ही अशी ग्रेव्हीसुद्धा करून ठेवू शकता घरी आणि मग ती वापरू शकतात. हा बघा, हा मी पनीर मसाला घातला आहे. त्याच्याने एक छानशी चव येते भाजीला, रोजच्या भाजीला सुद्धा. ही मी थोडंसं त्याच्यामध्ये बटर पण घातलेलं आहे फोडणीमध्ये. त्यामुळे जराशी चव वाढते त्याची, ह्या भाजीची. अशा तऱ्हेने दिसते. आता बघा, झाली आपली भाजी.